चांदिवलीमध्ये मनसेनं आंदोलन केलं। चांदिवलीतल्या रस्त्यांना नदीचं स्वरूप आलेलं आहे। पाण्यावर ट्यूब टाकून प्रशासनाचा निषेध केला। नाले सफाई न झाल्याने मुंबई तुंबल्याचा देखील आरोप मनसेच्या वतीने करण्यात आलेला आहे। चांदिवलीमध्ये मनसैनिकांनी हे आंदोलन केलेलं आहे। पाण्यावर ट्यूब टाकून प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आलाय। नाले सफाई न झाल्याने मुंबई तुंबल्याचा आरोप होता। चांदिवलीमध्ये मनसेने हे अनोखं आंदोलन केलेलं आहे। प्रशासनाचा या ठिकाणी त्यांनी निषेध नोंदवलेला आहे। नाले सफाई झाली नाही, महापौर म्हणतात नाले सफाई झाली, उपमहापौर म्हणतात नाले सफाई झाली, पण नाले सफाई कुठे झाली? कालूराम कुठे गेला? नाल्याचा कॉन्ट्रॅक्टर कुठे गेला? कालूराम हे बघा, वॉटर किंगडम आहे, वॉटर